कोण नाहीत ना आत? यार इथं कोण नाहीत. इथं कोण आहे? आपण तरी बघूया चल. दोघे इथे जावा समोर. मी चालू तिथंच. झोन आपल्यावरच आहे. आता इकडे गाड्याला येणार आहेत, लक्ष द्या. जात नाही. इथं स्कॉट. इथं वरती चढता येते ना बिल्डिंगच्या. कोण मारला यो? Thank you. स्कोप आहे कोणाकडे जरा एक्स्ट्रा आहे. स्कोप नाही, रेड डॉट ऑनली. किल काढायला आला पाहिजेत. तसं लास्टला 2-3 स्क्वॉड आणि दोन अनेक 8-10 किल झाले तरी बस आहे. आणि चिकन डिनर इकडनं रोटेशन आलं इकडं. Attack the mark. अरे गाडी गेली तिथे. Marked a इकडे गेला. location. इथं काय सॅग आहे का इथं खालती? Watch out. होय होय तिथं बसलाय तो. ती झोनच्या बाहेर येतं मला तर वाटायलंय. Attack the mark. हा शॅक बाहेर आहे. यायला हे बघ मला सांगा तिथनं काय, मी ते नीट करतो पुढच्या झाडा जाऊन नंतर. ती बाहेर पडल्यावर झोन टच झाल्यावर. नाही थांब जाऊ नको. इथं पण आहे. आता नाही रे, झोन टच झाल्यावर. गाडी आली इकडे. Marked a location. म्हणजे आमच्याकडे नाही, त्या साईडला चाललंय. Marked a मार्क केला. location. इकडे आली. अबे कोणी आलं रे इथे खालती? गेले ते संपले बहुतेक. Attack the mark. Attack the mark. नाही एवढ्या बरोबर त्याच्या मागे. कुठं झाला गेला एवढा? कुठं आपला यो? Attack the mark. I'm out. Need ammo. ड्रिंक आहे रे. Awesome. झालं की. आते वरती. ते झाडावाल्याला बघ रे जरा. तो क्लोज ला येईल. Thank you. वन एच पे ओपनला झोपलाय. मेलं ते प्ले झोनच मेलं. पूर्ण होतं.
मेला हो, मेला मेला, फिक्स मेला. फिक्स. Thank you. ये इथे या ये की. इथं बॅक साईडला आहे. Marked a location. प्लेअर आहे ते इथं. मागच्या साईडचे डेफिनेटली संपलेत ना पक्का. Marked a संपले रे. होय location. होय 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 होय. इथं पण आहेत इथं पण आहेत. थोडंसं पुढे Marked a जायचं location. थांब थांब नंतर चालेल. मागच्याच बघा तुमच्या इथे. हे बघ इथे पण बंद. Attack the mark. Attack the mark. मी गाडीचा कव्हर करावले. Attack the mark. Help! अरे पाठीमागे तुला Attack the mark. एक नंबर. ए भाई क्या यार. We are number one. ओ सात. मारवलेच ना स्क्रीनशॉट.